तंदुरी पापलेट, त्याच्यानंतर तंदुरी प्रॉन्स ग्रीनमध्ये, त्याच्यानंतर तसरे सुखे आणि हे तंदुरी लॉलीपॉप. पापलेट जबरदस्तच आहे आज, खरंच दिल खुश हो गया. फिश तंदुरी पण भारी आहेत आणि चिकन तंदुरी पण सर्व आयटम भारी आहेत. आता थाळीवर इलेले असत आणि ह्या वारसा स्पेशल चिकन थाळी, ह्या खेकडा थाळी आणि ह्या प्रॉन्स थाळी. सोलकढी शिवाय मजा नाही आणि ह्याची ग्रेव्ही. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी, गेल्याच व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलं होतं की तुमच्या जवळचं आणि खायचं चांगलं हॉटेल असतात तर आमका सांगा, मग आम्ही त्या हॉटेलला नक्की भेट देऊ. तर जास्त डीएम माका मेसेज कमी आहेत पण डीएम माका जास्त आहात चिंचपोकळीच्या वारसा हॉटेल बद्दल. माझी ही पिढी घेऊन मी थंय जात आहे आणि काय पिढ्यानपिढ्यांची चव हा वारसामध्ये ती आम्ही बघणार आहोत. तर कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा आणि त्याचे डिटेल्स म्हणजे त्याचे प्राइस किंवा टेस्ट आणि खायचे पदार्थ मिळतात ते इत्तमभूत माहिती तुमका आम्ही सर्व जे डिश घेऊ त्याची सर्व माहिती तुमका देऊ. तर कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. आता आम्ही जातो वारसा का चिंचपोकळी. लेट्स गो. आता आम्ही डोंबिवली स्टेशन का येलो आणि आमची ट्रेन इलेली असा. तर आता आम्ही या ट्रेन मध्ये जर जागा भेटली तर आम्ही चढतो. हे बघा जागा काय आला नाही, ह्याच्याने कॅन्सल केले नाही, माका पण धक्के देतात. तर आम्ही आतापर्यंत 2 ट्रेन सोडलो गर्दीमुळे आणि आता आहे तिसरी ट्रेन इलेली असा. तर बघूया ह्याच्यात तरी चढू भेटता का आमका. आणि ट्रेन खाली वाटता बहुतेक ह्या ट्रेनमध्ये आम्ही चढणारच कारण ट्रेन एकदम खाली आहे. चिंचपोकळी स्टेशन का येऊन पोचलो आणि आता आम्ही जातो वारसा हक्क. आम्ही आता वारसा का येऊन पोचलो आणि चिंचपोकळी स्टेशन वरसून फक्त 2 मिनिटं आम्ही चालतच इलो. हो बघा, हय ह्या साईड का चिंचपोकळीचं चिंतामणी आहे बसता आणि ह्यो हय नाकवा आणि ह्याच्या जवळच या वारसा एकदम 2 मिनिटावरच हा. आणि ह्याचे डिटेल्स आणि ऍड्रेस आम्ही स्क्रीनवरती देऊ, नक्की बघा. तर आतमध्ये कसा वारसा, तर आतमध्ये जातो आम्ही. चला लेट्स गो. नमस्कार. आता चमत्कार दाखवा आमका. जरूर तुमचा चमत्कार दाखवता या. हा हा, थँक्यू. तर फायनली आम्ही आता इलो. इंटेरियर जबरदस्त आणि खाली पण बसूची सोय, वरती पण बसूची सोय. आणि आम्ही इलो आता 12:30 वाजता. तर कोण नाही जास्त गर्दी. हे हय बघूया आधी खय बसतास, डायरेक्ट वरतीच जातास. खालती पण मस्त बसूची व्यवस्था. तर आता हे वरती म्हणतात म्हणून वर जातो. आता तुमका काय वरतीच हवा घे काय मस्तपैकी अगदी बाल्कनीत बसून जेवतो असं वाटतंय. बघा हा, ते का मम्मी हवे, ते का मम्मीच्या बाजू बसू दे. भावी ये तू पप्पांच्या बाजू, ते का दे बसू का मम्मीच्या बाजू. अरे थैसून पण सोया नाही नाही पडू. जावा जावा बाल्कनीतून जावा. तर जबरदस्तच आहे इंटेरियर वगैरे. तर आता ह्यांच्याने हे ठरवल्याने वरच बसूचा. तर आता मी काय बोलू शकत नाही. लेडीज गँगची पॉवर जास्त, ह्यांच्या आमदार जास्त निवडून येल्यामुळे आता ह्यांचाच ऐकूचा लागणार. आम्ही मित्रपक्ष आहोत. तर फायनली आता हे बसतो आम्ही आणि बघूया मेनू कार्ड बघा काय काय हवा. आता यांचा मेनू कार्ड पण मस्त आहे. आणि आता दीपाली काय काय ऑर्डर करता तर बघूया. मगाचपासून चालत होता नुसता व्हेज खाणार. आता व्हेज बनव. व्हेज नको बाबा आमका, व्हेज तू बनवशी घराकडे. तर सांग दीपाली काय काय मागवलं. अरे इकडे तंदुरी आयटम जास्त मिळतात त्यामुळे आम्ही आता तंदुरी आयटम मागवणार. तर चिकन तंदुरी लॉलीपॉप ते एक मागवतो. प्राइस पण दाखवा. 380 रुपये हे एक मागवतो. नंतर कोळंबी ग्रीन. हा कोळंबी ग्रीन किती रुपये. 480 रुपये. आणि पापलेट तंदुरी मागवतो तो ऍज पर साईज आहे. तर बघू. तर हे 3 स्टार्टर झाले. आणि काय आहे ते आणि चौथा काय आपल्या हे ना तिसरे. हा तिसरे सुक्का 300 रुपये. तर हे 4 आम्ही स्टार्टर पहिले मागवतो आणि त्याच्यानंतर काय ते थाळीचा बघतो. बघू अजून काय काय त्यांचं स्पेशल. आता मटन तवा चाप. हे काय चाप म्हणजे काय माहित नाही बाबा. 500 रुपये हा काय स्पेशल. तिसरा मसाला सुक्का कोळंबी मसाला
कोलंबी तवा आणि व्हेज पण हा, व्हेज राईस पण हा, नॉन व्हेज पण हा, भाकरी, चपाती भाकरी चपाती वडे सर्व हा. तर आता आमचे स्टार्टर इलेले असत आणि हा तंदुरी पापलेट, त्याच्यानंतर तंदुरी प्रॉन्स ग्रीन मध्ये, त्याच्यानंतर तसरे सुखे आणि हे तंदुरी लॉलीपॉप असा भरगतचा स्टार्टर आमचं इलेलो असा. आणि हय ह्यांची खुशी गगनात मावेनाशी झालेली असा. होय ना, तुटून पडणार ना नक्की. भावीचं लक्ष तर हयच हा. कसा पापलेट? पापलेट एक नंबर आणि तंदुरी पापलेट आहे असा नाही हवं, एक नंबर नुसता पण भारी ना डेकोरेशन केलं आणि एकदम फ्रेश हा. आणि आपण तंदुरी खातो, चिकन तंदुरी वगैरे खातो आणि ह्या पापलेट खाऊची मजाच वेगळी आहे. बी साईड तुझ्यासाठी ठेवतोय, हे बघ ना, हा पडला. कोणाची तरी हाव होती वाटतं, ते कोणाची तरी हाव होती तुझी ना, दीपालीची असणार. एकदम फ्रेश आहे. तर शूटिंग राहू दे बाजू, पण माका खाऊ दे, कारण एवढा फ्रेश हा बघा, फ्रेश एकदम. भावी काय खाता? चिकन लॉलीपॉप. आज तुका दिली वाटत जिया. ह्या काय हे शेअरिंग करता, आज शेअरिंग करत नाही, पण लॉलीपॉपचे पीस पण नाही. शेअरिंग नाही, तिने लॉलीपॉप दिल्या, प्रॉन्स दिल्या, अदला बदल केल्या. प्रॉन्स दिल्या नाही का आणि ह्या दिल्या नाही का लॉलीपॉप. जे काय प्रॉन्स चांगले ना, चांगले होते ना, खूप टेस्टी. दिसतो हिरवेगार. आणि असा हे तसऱ्याचा, तसरे पण सुके. ह्या माका लय आवडले पॉपलेट. या ना तुम्ही इलास तर तंदुरी घ्यावा. पापलेट घ्यावा. त्याची हे बघ शेपटी पण बघा केवढी आती, पापलेटची शेपटी खाई इले आती बघा, खरंच एक नंबर आहे. मॅडम आमचे काय खातस? प्रॉन्स खाता काय तसरे खातस? दोन्ही खातस. शेरवान दिल्या ना वाटतं प्रॉन्स तुका, जियाने का प्रॉन्स दिल्या ग्रीन तंदुरी जबरदस्त हा. आणि हे तसरे काय आवडलं तुका? प्रॉन्स तंदुरी आयटम लय भारीच. हे बघा मी आता एक साइड संपूर्ण पापलेट खाल्लंय तंदुरी. तसरे टेस्टी आहे. आपल्या खाडीतल्या आहेत घ्या, विरवाडच्या देवगडातल्या तसेच आहेत ना तसरे. माका पण जबरदस्त तसरे. आणि ह्यांचे तंदुरी आयटम सर्व भारीच एक नंबर आहेत. बिंदास डोळे झाकून घ्यायचं. तर मी तसरे खात आहे आणि दीपालिका हे देत आहे पापलेट. घे दीपाली पापलेट, मगापासून वाट बघतस. आणि पापलेट फ्रेश आहे या समजतात त्याच्या व्हाईट कलरवर आणि लय भारी आहे पापलेट. पलटी मार. आणि पापलेट तर आज एक नंबरच आहे. लिंबू बिंबू पिळा मस्त पैकी. पापलेट जबरदस्तच आहे आज, खरंच दिल खुश हो गया. या काटे बघा, पापलेटचा प्रश्नच नाही. पापलेट लय भारी आहे बाबा. आणि ह्या तंदुरी पापलेट आहे त्यामुळे भारीच आहे. चिकन टिक्का तंदुरी कशी असता तशी एकदम हा बघा जबरदस्तच आहे. आणि टोमॅटो वगैरे, कांदो आणि प्रॉन्स. कांदाचा काय आता कॅप्सिकम हा. आई शपथ जबरदस्तच हा. या सांग ना कसा लागता? लय भारी लागता, खरंच लय भारी आहे. खा खा खा, तुका मी डिस्टर्ब नाही करत, खा सर्व. बाय केला ना माका त्याने. तर भावी आहे तंदुरी लॉलीपॉप तोडता आज. झाला मजा बाबा. कसा भावी? तंदुरी खरंच तंदुरी सर्व भारी आहे. आणि फिश तंदुरी पण भारी आहेत आणि चिकन तंदुरी पण सर्व आयटम भारी आहेत. बापरे लय भारी आहेत. आणि डीप फ्राय नाही ना, ते मस्तपैकी असे तंदुरी केलेले आहेत त्यामुळे लय भारी आहे. आणि आता सर्व भरत पण येईल रेस्टॉरंट. आता एक वाजलो वाटतं. आम्ही 12 वाजता येलो तेव्हा कोण नव्हता, 12:30 वाजता येलो होतो. आणि आता थोडा भरता. हे बघा काही पण आहे फॅमिली. खरं टेस्ट बेस्ट लय भारीच आहे. तर आता आहे आम्ही स्टार्टर संपवतो. चला तर आता आम्ही हा स्टार्टरवर फडशा पाडलं
सर्व मस्तपैकी बसवलं. फक्त हे तसरे थोडेसे उरले ते भाकरे बरोबर खाऊसाठी ठेवलं कारण ग्रेव्ही लय आणि बाकी तर आहे सर्व जिया खालच ना सर्व नक्की ना. तिखट होते का टेस्टी होते. काय आवडला तुका पापलेट आवडला का हे प्रॉन्स तंदुरी काय आवडला तुका. प्रॉन्स आवडले माखावा चिकन तंदुरी आवडले आणि पापलेट लयच फ्रेश होता बापरे. आणि त्या तंदुरी होता नॉर्मल आपण खातो स्टफ वगैरे त्या कसा भाजलेला खातो आपण स्टफ केलेला आणि ह्या तंदुरी होता. हा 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 शाबाश खरंच भारी होता. तर आता ह्या आहे आम्ही भाकरे बरोबर खाऊ ठेवतो आणि आता थाळीचा बघतो थाळीकडे जातो. खूप आवडते मला आणि हो म्हणजे खूप आवडते फॅमिली आणि तुमच्या गावाला जातात ना ते ब्लॉग पण मला खूप आवडतात. ओके, तुमचं आई thank you. ते तुमचं घर परत तुमच्या गावात शिरताना जी ती नदी हा हा खाडी आहे खाडी. माझ्या बहिणीचं गाव पण तिथेच आहे हो वेंगुर्ला. वेंगुर्ल्याची आहे तुम्ही. हा. रेडकर ही वेंगुर्ल्याची आहे. वेंगुर्ल्याचे हो त्यांच्या इथे आपलं बंदरावर जातात ना तिथे हा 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 वेंगुर्ला बंदर वेंगुर्ला बंदर ते आहेत. म्हणूनच बघतात वाटतं हे आमचं गाव आले जाते. नाही खरंच स्टार्टर जे मागवले होते ना जबरदस्त होते सर्व. पापलेट फ्रेश होता आणि तंदुरी पापलेट मस्त. ओके ओके थँक्यू. ते ओनर आहेत ना त्यांची ही आई त्यांनी फोन करून सांगितले आणखी स्वीट फॅमिली इलिया म्हणून ती खास आपल्या भेटूसाठी इली. अरे बापरे वेंगुर्ल्याची आणि व्हिडिओ बघता ती ओनर आमचे व्हिडिओ बघतात म्हणजे लई मोठी गोष्ट आहे. ओके रेमटा वा आता तुम्ही ए काय हवा तर मागवा आता आपला जा हॉटेल. आणि आता गर्दी पण लय वाढली ही बघा सर्व टेबला वगैरे फुल झाल्या आणि वेटिंग पण बाहेर लागली. परबांचा ग्रुप आहे आणि हा साऊथांचा ग्रुप आहे. ठीक आहे पूर्ण साऊथांची फॅमिली आहे. आता थाळीचं बघा खायचे ते मागवचे असते काय क्रॅब थाळी मागा चिकन थाळी वारसा चिकन थाळी स्पेशल आणि क्रॅब थाळी आणि प्रॉन्स थाळी हे 3 बस झाल्या. जिया काय खायत नाही काय नाही उगा टाकून देऊ त्याला 3 थाळी बस झाली. हा हा तुम्ही दोघांनी खावा हे चालेल. वडे तुमचा व्हिडिओ एक नंबर असा स्वीट. अरे थँक्यू स्वीट फॅमिली. हा माहिती आहे. हा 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 तुम्ही बघता आवडीने तुमचं गाव कुठला आमचं कुठं आहे कुठं अरे गाववालेच होय. हा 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 आम्ही देवकडचे कुठे तुमचे काय चिपळी कुठे आहे? बसले होत रेमटा होत होय का? चिकन खात. तुम्ही काय तसरे खातास की का नाही आम्ही चिकन पापलेट. या पापलेट शाबाश मजा आहे तुमचे. खावा रविवार म्हणून होय होय मग राहताच काय तुम्ही शिवडी शेवडीवरसून होईलच खात जेव बाबा ऐकत नाही तुम्ही. आम्ही पण लालबागला जोग येतो. हो हा नाही हॉटेल पण चांगल्या आणि हा वारसा एक नंबर आहे कारण आम्ही आता स्टार्टर खालो ते लय भारीच. होय ना हा खावा तुम्ही पापलेट खावा. हा होय येणार तर हे काय शूटिंग घेतलं सोलकडी. हा पिवा तुम्ही शाबाश. मालवणी माणूस मधल्या सोलकडी हवीच नाही तर जाणार नाही खाली. चला बाहेर तर सर्व वेटिंग लाईन लागली आहे हे बघा आणि आतमध्ये सर्व भरला हे बघा. मगाशी आम्ही इलो तेव्हा कोणच नव्हता आता तर पूर्ण भरला हॉटेल आणि वेटिंग लागला. आणि आमचे सबस्क्रायबर पण हाय लय आणि हे वर बसली थाळीची वाट बघत. भावी थाळी होईल काय नाही. हा येतील घाबरू नको. इले वाटत थाळी तर जबरदस्त होतं. आई वाटतं हे बघ आणल्या. अरे बाबा खाई घेऊन जाता नाही ना आमच्या नाही. मोठं पचकून अरे गावासारखी वाट बघत राहतो. गर्दी आहे ना गर्दी आज वेटिंग का पण ते का मी दाखवले मागाशी लय वेटिंग का अरे आम्ही मागवलं म्हणजे आम्ही वेळ काढत राहतो मग ते तरी काय करते. तुम्ही शूट करत राहू. हो फायनली आमच्या आता थाळीओ इलेले असत आणि ह्या वारसा स्पेशल चिकन थाळी ह्या खेकडा थाळी आणि ह्या प्रॉन्स थाळी असे भरगच्च 3 थाळीओ इलेले असत. आणि ह्यांचे प्राइस काय हत ते आता भावी जिया आणि दीपाली सांगतील. तुम्ही खायची थाळी खाणार दोघा हा ठेवा ह्याची प्राइस सांगा आणि काय हा ता पण सांगा किती. आणि हा वाढदिवस पण हा सावतीनेचा वाढदिवस हा बघा
अरे हा थँक्यू. आणि आमचे सबस्क्रायबर पण आहेत. सावतीनचा वाढदिवस पण झालो आणि हय आता आमका केक पण मिळाला. तर दीपाली आपला स्टार्ट होते. भूक लागली आमका पण. आणि काय काय हा प्राइस सांगितलंस ना 850 प्राइस हा. आणि काय काय हा आता दीपाली सांगणार. दोन हा लुसलुशीत आहेत आणि लय मोठे आहेत बापरे. चटणी हा जवळा सोलकडी मसाला सारा भात आणि खेकडो भलो मोठो खेकडो. तर हे दोघा खाणार आहेत आता. आणि भावगी आमचा सांगणारा की त्याच्या थाळीत काय काय आता ही काय प्रॉन्स थाळी आहे. ह्याची प्राइस 490 आहे. 490 बापरे. तर चपाती आहे, हा. लिंबू आहे, कांदा आहे, चटणी आहे, जवळा आहे आणि सोलकढी आहे आणि रस्सा, भात, प्रॉन्स. हा हे काय फ्राय आहेत ना. प्रॉन्स हा प्रॉन्स फ्राय आहे. प्रॉन्स फ्राय आहे. तर असं भरगतचं ही थाळी आहे. आणि आता ही आहे माझी थाळी आहे. तर त्या माझ्या थाळीत पण काय काय हा तर आम्ही सांगतोय. दीपाली मॅडम ह्या घ्या. तर मी मागवलंय वारसा स्पेशल चिकन थाळी. आणि त्याच्यात काय काय हा तर पण मी तुमका सांगतोय. काय आहे चिकन रस्सो, चिकन सुक्का, ग्रेव्ही बिव्ही भारी दिसता. खाल्यावर तुमका सांगते कसा आता. काय चिकन तो तांबडो रस्सो, अळणी पाणी, चिकन लॉलीपॉप एक परत भेटला माका. आणि ह्याच्यात काय आहे सांगते. हे काय आहे कवाटा. ह्याच्यात कवाटा. ह्या काय खिमा बापरे. चिकन खिमा, चटणी, कांदो, लिंबू, वडे आणि भात असा भरगच्च थाळी हय इलेला असा. तर आता मी ह्याच्यात खिमा पण हा आणि तंदुरी पण आहे. लॉलीपॉप तंदुरी पण आहे. आणि ह्याची प्राइस आहे 550 ओनली. 550 रुपयात भरगच्च आहे. हा बघा मस्त अगदी. तर मी आता कशी सुरुवात करू असं माझा झालेला. पहिला कोण काय खाऊ मी कवाट खाव नको मग चिकन खाव लॉलीपॉप खाव. ग्रेव्ही आणि वडे खावा. हा कारण लॉलीपॉप तर मगाशी मी खाल्लंय. त्यामुळे मी आता वडे आणि ही ग्रेव्ही खातोय. तुमका सांगते चव कशी आहे ती. लाईव्ह डेमो दाखवतो तुमका. वडे एकदम कुरकुरीत आहेत, क्रिस्पी आहेत, मालवणी वडे आहेत. आणि ही ग्रेव्ही काय खिमो खाव. खिमो आता काय करता. खिमो खात आहे. चिकन खिमा. जबरदस्त खिमा जबरदस्त मला आवडलं. झणझणीत अगदी मस्त. ह्याच्यात पण पीस लय आहेत. हे बघ मंडळी येवा जेव. आम्ही आता स्टार्ट करतो. ह्याची पण खाऊन तुमका सांगते चव. जरा स्पायसी आहे. ह्या आपला मस्तपैकी मालवणी सारखा. खेकडे असले का लपडी असतात. ह्यांका फोडून द्यावा ह्या करा. हा मजबूत खेकडो बघा. काय आता अमावास्या का पौर्णिमा आता अमावास्या असते वाटतं. त्याच्यावर हा बघू भरलेलो हा काय कसा तो काळा. सगळे मोठी गँग गेली वाटता बाबा. अरे बापरे आताच रवलो. या वा लॉलीपॉप बघ कसला. या कसा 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 भारी सॉफ्ट आहे. शिजला मस्त वाटत. सॉफ्ट आहे. दुसरं पण फोडा. हे मी फोडतच राहतोय. मी काय खायच नाही. जियाचा बस झाला वाटता. काय खाल्लं सोलकढी आणि भात खाल्ला असणार. जियान आमचा सोलकढी आणि भातावर समाधान मानले ना. आणि काय हा भावीच्या ताटातले प्रॉन्स खाल्या, खेकडो खाल्या. आणि हय या बघ खेकडो तोडल्यान बाबा. हा खायचा बघा चांगलं होतं. मी खाल्लं नाही अजिबात. हा खायचा बघा लय ग्रेव्ही हा बापरे. भाग पण हा तसो प्राइस पण प्राइसच्या मनात टेस्ट पण हा आणि क्वालिटी आहे.
क्वांटिटी पण हा ग्रेव्ही किती क्वांटिटी आहे? ग्रेव्ही लय आहे काय दोन म्हणजे एक थाळी दोघे खाऊ दोघे शकतात. खाऊ शकतो 850 रुपये 850 रुपयात दोघे मस्तपैकी खाऊ शकतात पोटभर. आणि हे काय हे थाळीत हे पण येतं ते स्टार्टर मध्ये. हा ते भाकरे बरोबर खाल्लं मस्त लागले. खेकडो हे बे सर्वच मस्त आणि भावीन पण आहे मस्तपैकी आता रॅमटावलंय. मी 2 भाकरे मस्तपैकी बसवलं आणि आता भात बसवते. खावा तुम्ही, मी पण जेवते आता. आणि हा मोठो ग्रुप पिलेलो आहे हो बघा. बापरे घर खायचे मगाशी ती सावतीन वाढदिवस करून गेली आणि हय आता दुसरा ग्रुप इलो त्यांचा पण होय. तोपर्यंत आम्ही हय आमचा हय झाला जेवण आणि ह्यांचा 2 भाकरे बसवलंय मी. हे जियाची सोलकडी घेतोय भावीची सॉरी सोलकडी शिवाय मजा नाही. आणि ह्याची ग्रेव्ही हे दोन्ही ना असा मिक्स मस्तच वाटतं. भावी सरेल्या ना ताट सर कसा चिकन जबरदस्त टेस्ट पण जबरदस्त हा. नाही आणि पण कोणाकडे ना? ही खरी चिकन थाळी आहे. सगळे प्रकारचे चिकन ते ना चिकन लॉलीपॉप आणि त्या पण तंदुरी. त्याच्यानंतर ह्या कवाट आणि खिमो. हे बघा खिमो म्हणजे सर्व भरलेलं आहे खरंच चिकन थाळी. आणि अळणी पाणी तांबडो रस्सो सातारा कोल्हापुरी मालवणी सगळं सर्व मिक्स अगदी तंदुरी बिंदुरी पासून. तिलाच ना नक्की ही थाळी घ्यावा. तर थाळ्यांचो आहे फडशा पाडवून झालेलो हा हो बघा. मस्तपैकी अगदी रेमटावल्याने ह्यांच्याने. आणि वर ह्यांका आता स्वीट हवा. काय मागवला स्वीट मध्ये? गुलाबजाम आणि कॅरमल कस्टर्ड. काय आलं जिया? जियाक रात्री ताप इलो होतो. काल तावी होतं. ते परीक्षेचा निकाल लागलो होता ना काल. त्याचा हायरो घेतल्या ते ताप घेतल्या. हे काय नाही फरक. परीक्षा किती येऊन जाऊ दे ते काय फरक नाही. बघा बघा किती प्रेम दा बहिणीवर. शाबाश ऐकत नाही. खावा खावा लवकर. मम्मीक एक देवा चव दाखवा मम्मी. हे थाळे येतात बाबा. बारक्याचं लय प्रेम आवश्यक. तर चला खावा निघूया आता आपलं. तर म्हणजे मगाशी आम्ही इलो आणि आता फ्रेश वगैरे होऊन व्हिडिओचं एंड करतो. वारसा खरंच जबरदस्त होता. थोडे प्राइस मला जास्त वाटले पण त्या लोकेशन मुंबई का पडता. आणि दुसरा म्हणजे क्वालिटीत खरंच त्यांच्याने कॉम्प्रोमाइज केलेलं नाही. त्या मनाने रेट बरोबर आणि खरंच जबरदस्त वाटला माका. आणि आम्ही जेवढे जे आयटम घेतलं होतं तंदुरी स्टार्टरमध्ये ते खरंच भारी होते. पापलेट पण फ्रेश होता. आणि तुम्ही जर फिश लवर असाल तर नक्की वारसा का जावा. कारण त्याचे जे तंदुरी आयटम आहेत म्हणजे फिशचे पापलेट किंवा खेकडा ते खरंच लय भारी लागतात. तर थंय सुरमई पण तंदुरीमध्ये मिळतात. त्या पण त्याची प्राइस होती म्हणजे एवढे 2 मोठे पीस 1100 रुपये का होते. त्यामुळे आम्ही घेतलं नाही. पण नेक्स्ट टाइम गेलो तर नक्की आम्ही घेऊ. कारण तंदुरी खरंच भारी लागतात. म्हणजे आपण चिकन तंदुरी पर्यंत खातो पण प्रॉन्स तंदुरी सुरमई तंदुरी पापलेट तंदुरी हे खाऊ का खरंच भारी लागतात. आतापर्यंत आम्ही ज्या हॉटेलमध्ये गेलो होते 3-4 हॉटेल लय आवडले आणि त्याच्यात ह्या टॉपचा आमका आवडला. एवढा जबरदस्त होता. असे तुमका खाऊ लय आवडत असतील तर नक्की तुम्ही वारसा का जावा. तुमचे पैसे वसूल होतील. आणि हा व्हिडिओचा एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवरती नाही आहे. असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा कोकण आपला जसा जावा वारसा पण आपला जसा. बाय.